Okay, so hi everyone. We are just learning new example, one more example for the inheritance. Okay, so this shape, circle, triangle, we already know now. Okay, now I am going to create a new example for inheritance. Let's say in the main class. Okay, I'm just creating a folders now. So let's say I have one animal folder. In the animal folder, I have one base class. Base class, let's say animal. Okay, so each and every animal can have the common properties. Let's say name. String is a name. This is your one property. Then Boolean is wild. Okay, next one is string. अजून काय म्हणू शकतो आपण प्रॉपर्टी त्याच्या? लेट्स से कलर है ना. त्याच्यानंतर अजून काय प्रॉपर्टी असू शकते? ॲनिमलची कॉमन प्रॉपर्टी सांगा. व्हेजिटेरियन. झालं ना वाईल्ड वगैरे. जंगली प्राणी आहेत का वगैरे. ठीक आहे, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. मेल फिमेल करू ना. जेंडर मेल किंवा फिमेल. Okay. Okay, so these are the properties of the animal. I'm just closing everything. हे कॉमन प्रॉपर्टी झाल्या. कोणताही अॅनिमल असलं की त्यांच्यावर. आता मी एक क्लास लिहितो. क्लास, त्याला नाव देतो टायगर. ओके, टायगर इज इनहेरिटेड फ्रॉम ॲनिमल. झालं. आता याच्यामध्ये मला परत त्या प्रॉपर्टी ह्या ज्या काही प्रॉपर्टी मी इथं डिक्लेअर केल्यात ना, ह्या परत मला इथं डिक्लेअर करायची गरज नाही. का? आपण इनहेरिट केले त्याला. इनहेरिट म्हणजे याच्या सगळ्या प्रॉपर्टीचा ऍक्सेस ह्याच्यात घेतलाय. मग याच्यात मी एक फंक्शन देतो, पब्लिक void speak नावाचं फंक्शन येतं. ओके, इथे तर कन्सोल राईट लाईन आय कॅन रो. मला जास्त इंग्लिश येत नाही त्याच्यामुळे मी लिहितोय काहीतरी, समजून घ्या. ओके, त्याच्यानंतर अजून एक आहे आपल्याकडे क्लास, त्याचं नाव आहे डॉग. ओके, हे बरोबर आहे ना? रोर, टायगर कॅन रोर. ज्याला माहिती असेल त्याने करेक्ट करा मला पटकन. ओके, काय म्हणतात त्याला? वाघ डरकाळी फोडू शकतो है ना मराठीमध्ये. डॉग, डॉग साठी पण एक फंक्शन आहे स्पीक नावाचं. डॉग काय करणार? बार्क, भुंकणे. राईट, फंक्शनचं नाव बघा एकच आहे, स्पीक. डॉगचं पण नाव काय? स्पीक, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन वेगळं आहे. आय कॅन बार्क, आय कॅन रोर है ना. अजून कोणतं आहे? घ्या कोणतंही आपण एक ॲनिमल घेऊ शकतो. लेट्स दोनच घ्या. फॉर एक्झाम्पल, ॲनिमल इज अ पॅरेंट अँड हे दोन त्यांचे चाइल्ड क्लासेस. ओके, डॉग इज ऑल्सो इनहेरिटेड फ्रॉम द ॲनिमल क्लास. ओके, आता या ठिकाणी त्याचं नेम वगैरे सगळं दिलंय ना मी. मग मी इथे लिहितो, माय नेम इज hello /n, माय नेम इज, त्याचं नाव. नेम नावाची प्रॉपर्टी आहे का आपल्याकडे डॉग नावाच्या क्लासमध्ये? नाही. मग ती वापरू शकतो का आपण? येस नो. या ठिकाणी असं नेम वापरू शकतो का मी? डॉग नावाच्या क्लासमध्ये नेम नावाची प्रॉपर्टी नाहीये. कॅन आय स्टील यूज द नेम प्रॉपर्टी? Yes, because Yes. this name property is available in the animal class, and animal class is an object. We have inherited dog class from the animal class, so that's why. Hello, my name is
त्या डॉगचं नाव अँड देन नेक्स्ट लाईनला आय कॅन बार्क. ओके, तसंच टायगरचं पण हॅलो माय नेम इज जे काही असेल ते आय कॅन रोर. डिफरंट डिफरंट इम्प्लिमेंटेशन. नाव आता जा तुम्ही program.cs मध्ये. इथे लिहा टायगर चा T इज इक्वल टू न्यू टायगर. ओके, इज इक्वल टू न्यू टायगर. आता टायगरचं नाव द्यायचंय मला, त्याचा कलर द्यायचा आहे, तो वाईल्ड ॲनिमल आहे की नाही ते सगळे द्यायचे. मग देण्यासाठी कुठे देणार? त्याला पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर लागेल. आता माहिती असेल तुम्हाला काय असतं पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर वगैरे. आता मला हे 4 प्रॉपर्टी इनिशियलाइज करावं लागतील ना. टायगरचं नाव मला द्यायचं आहे, त्याचा कलर द्यायचा आहे, त्याचा जेंडर द्यायचं आहे, तो वाईल्ड आहे का नाही ते द्यायचंय. नंतर परत माझ्याकडे एक डॉगचा ऑब्जेक्ट आहे या ठिकाणी. डॉग चा D इक्वल टू न्यू डॉग. अगेन मग ह्या डॉगचं नाव, कारण की डॉग मल्टिपल असू शकतात. डॉगचं आपल्याकडे 2 डॉग आहेत समजा, तर मल्टिपल डॉग असू शकतात. मग त्याचं नाव वेगळं असेल, त्याचा कलर वेगळा असेल, तो वाईल्ड आहे का नाही, त्या सगळ्या गोष्टी. मग ते डिक्लेअर करण्यासाठी आपण काय वापरतो? पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर. इन ऑर्डर टू इनिशियलाइज द मेंबर व्हेरिएबल्स ऑफ अ क्लास वी नीड अ पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर. इथे लिहा पब्लिक ॲनिमल स्ट्रिंग आलं आपलं इम्प्लिमेंटेशन. ओके, ॲनिमल नेम इज वाईल्ड कलर जेंडर. हा पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर आहे. आता ॲनिमल क्लासला ज्याने पण इनहेरिट केला असेल त्याला पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर लिहिणं मॅन्डेटरी झालं आता. कारण की ॲनिमल क्लासला ते पॅरामीटर कन्स्ट्रक्टर असल्यामुळे चाइल्ड क्लासमध्ये लिहावंच लागेल. मग इथे लिहायचं पब्लिक डॉग, इथे लिहायचं स्ट्रिंग नेम कॉमा काय काय गोष्टी त्याच्यात हे पूर्णच लागेल आपल्याला ॲक्च्युली. एवढं सगळं इथे टाका. टाकलं. परत माहिती इथं बेस, त्याला काय काय गोष्टी द्यायच्या सगळ्याच गोष्टी देऊन टाकायच्या. नेम कॉमा इज वाईल्ड कॉमा कलर हे द्यावंच लागेल ना. सिंपल गोष्ट आहे. आपण जर डॉगचा ऑब्जेक्ट बनवला तर त्याला पॅरेंटला पास करावं लागेल. पॅरेंटला का पास करावं लागेल? कारण की त्या प्रॉपर्टी पॅरेंट क्लासमध्ये, हे आपण ऑलरेडी डिस्कस करून झालेलं मागच्या लेक्चरमध्ये. ओके, हे सेम मला टायगरमध्ये पण लिहावं लागेल, तरच ती एरर जाणार इथली एरर. ओके, गेली ती एरर. सिंपल, हे लिहिणं गरजेचंच आहे. नो एक्सक्यूज. ओके, आता मग मी काय करू शकतो? टायगरचा ऑब्जेक्ट बनवणार. मग मी याला एवढे प्रॉपर्टी नेम देऊ शकतो, इज वाईल्ड आहे का, कलर आहे का, जेंडर आहे का. नेम काय त्याचं टायगरचं? माय नेम इज टायगर. ओके, आय एम वाईल्ड, येस. येस म्हणजे ट्रू. माय कलर इज ब्राऊन. आय एम अ मेल टायगर. अशा पद्धतीने हा झाला एका टायगरचा ऑब्जेक्ट. ठीक आहे, एका ॲनिमलचा ऑब्जेक्ट की जो टायगर टाईपचा आहे. आता मला डॉग नावाचा ऑब्जेक्ट बनवायचं आहे. डॉग, आय एम अ डॉग. आय एम वाईल्ड, नो, फॉल्स. आय एम पेट ॲनिमल, ब्राऊन. माय कलर इज व्हाईट. ओके, आय एम अ मेल डॉग. मग आता मी म्हणणार डी डॉट काय त्या फंक्शनचं नाव, आपण जे फंक्शन लिहिलं त्याच्यामध्ये स्पीक, आय कॅन बार्क. टी डॉट स्पीक, आय कॅन रोर. समजलं? या ठिकाणी टी डॉट स्पीक केलंय, या ठिकाणी डी डॉट स्पीक केलंय. आता इथे मी करतो कन्सोल डॉट राईट लाईन, म्हणजे एक लाईनचा फरक पडेल, किंवा मी त्याच्यामध्ये अशी थोडं तुम्हाला डिवायडर टाकून देतो. आता अगोदर टायगर काहीतरी बोलेल आपल्याशी, नंतर डॉग आपल्याशी काहीतरी बोलेल. टायगर काय म्हणतो? हॅलो माय नेम इज टायगर, आय कॅन रोर. डॉग काय म्हणतो? हॅलो माय नेम इज डॉग, आय कॅन बार्क. समजलं? म्हणजे काय? या ठिकाणी इनहेरिटन्सचा यूज काय झाला? तर पहिला यूज असा आहे की ॲनिमल नावाचा एक मी पॅरेंट क्लास बनवला, बिकॉज I don't want to rewrite these 4 properties into dog class as well as in the tiger class, because I can have multiple. I can have hundreds of child classes. So should I copy paste this again and again? No, right? So in that case, you can just add one parent class, add the common fields in it, go to the dog class, write your own implementation, use those properties, whatever you mention here. इथं तुम्ही माय नेम इज त्याचं नाव,
मग माय कलर इज त्याचा कलर असं करू शकतात. असं काही नाही. तुम्हाला जसं वाटेल तसं इम्प्लिमेंटेशन करू शकतात. ओके. सेम इथं टाकला. आता जसं मी आता नेम आणि कलरचं केलं तसं तुम्ही इज वाईल्ड आणि जेंडरचं पण करू शकतात. बघा, माय नेम इज टायगर, माय कलर इज ब्राऊन, आय कॅन रोर. हॅलो, माय नेम इज डॉग, माय कलर इज व्हाईट, आय कॅन बार्क. ओके. असं करू शकतात. तर स्पेस याच्यामुळे आला, स्लॅश या नंतर पण स्पेस दिलाय ना त्याच्यामुळे. तुम्ही आता रन केलं तर स्पेस पण नाही येणार इथला. सो अशा पद्धतीने यू कॅन यूज इनहेरिटन्स, पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर, त्याच्यानंतर हा कोणता आहे, हायरार्की करून इनहेरिटन्स केलेला आहे आपण. ओके. आणि यू कॅन क्रिएट अन ऑब्जेक्ट लाईक दिस, send the parameters, add the divider, send another parameters. You can have a same method here, d dot speak, t dot speak. T is one of the type of animal, D is another type of animal. Both are having the same method, speak, but both methods are having a different implementation as per the current animal type. Okay, he can roar, he can bark. ओके. सो अशा पद्धतीने आपण सेम मेथड जरी कॉल केली असेल तरी सुद्धा तो करंट नुसार तो काय करू शकतो, वेगवेगळे आपण इम्प्लिमेंटेशन. जसं की आता आपल्याला सगळेच बोलू शकतात. आपण बोलू शकतो, कुत्रा भुंकू शकतो, डॉग रोर करू शकतो, सॉरी टायगर डरकाळी फोडू शकतो. मग प्रत्येक जे आवाज काढतात त्याला काहीतरी नाव दिलंय आपण, वेगवेगळे मिनिंग दिले, वेगवेगळे इम्प्लिमेंटेशन्स. ओके. वी कॅन कम्युनिकेट बाय स्पीकिंग विथ इच अदर. ओके. म्हणजे आपण बोलू शकतो. कुत्रा भुंकू शकतो, एकमेकांशी भुंकून ते बोलू शकतात, माहिती नाही. तसंच वाघाचं काहीतरी असेल, ते पण असं डरकाळी फोडून एकमेकांशी बोलू शकतो. पण प्रत्येकाचं इम्प्लिमेंटेशन वेगळे. ॲट द एंड आपण काय म्हणतो? आपण बोलतोय. स्पीक, वी कॅन स्पीक. सो दॅट्स वाय मेथडचं नाव स्पीक आहे. जरी मेथडचं नाव स्पीक असेल, तरी त्याचं इम्प्लिमेंटेशन वेगळं आहे ॲज पर द करंट ॲनिमल टाइप. सो दॅट इज द, वी कॅन से, पॉलिमॉर्फिझम. पॉलिमॉर्फिझम म्हणजे काय? सेम एंटिटी वी कॅन show in a multiple different forms. Speak is a function, but both are having a different implementation. Polymorphism. Poly means many forms. Okay, ते बघू आपण नंतर. But let's focus on the inheritance. This is one of the good example of the inheritance. If you know this example, you will know the inheritance. Okay, I think we should stop here. बघू मग आपण. Let me just stop.